आजचे पत्र घेऊन आलोय आपल्या भोळ्या वारकऱ्यांकडून सावळ्या विठ्ठलास. आकाराला म्हणजे जीवाची कायली होती बघ. मग पिशवीत मोजकीच कापड घेऊन गळ्यात टाळ टाकून कधी तुझ्या वाट्याला लागतोय असं होतं या बघ. इट्टला लेंगा धोता इजार पटकी टुप्पी घालणारी ही आता आमची शेवटची पिढी बघ. संत सज्जनाच्या मेळात मुखात अभंग कवन म्हणताना शेव देह भान पार हरपतो या बघ. अरे गावात कोणी का नाही चिरू दे पण तुझ्या मेळ्यात उच्च नीच नाही भगवंता म्हणत समधी माऊली म्हणतात आणि पाया पडतात बघ. तवा डोळ्याचं पाणी या सुरकुतल्या गालावरनं वाट काढत आणि तुझं रुपडं बघायला ही डोळं आतून होत बघ. इट्टाला खरं सांगू शेव वारकरी काय एवढी येडी आहे ती रे तुझी. अरे माझ्या भोळ्या इट्टला तू आमच्या संतांच्या घरी पाणी भरलंस, आमचं बाळण पण केलंस, आमच्या ताटात जेवलास. आम्ही वारीत पण तू आमच्या घराला रावलास, मार खाल्लास, जाती दळलीस, मडकी घडवलीस. अरे येळ प्रसंगी आमच्यासाठी ईद पण केलास. पडली देह भाव पूर्वी वासना. अरे एवढा तू भगवंता प्रेमाचा वेडा आहेस. मग हे डोळं कार नाही तू बोलवणार. अरे या वारीच्या वाटेवर लाखो वारकऱ्यांचं दुःख तुझ्या वाटेवर सांडलं आणि टाळ मृदुंगाच्या गजरात आबाळभर सुख तू आमच्या पदरात पेरलंस. अरे ना कोणची काळजी ना कोणची भीती समजत तर तू तारतोस. आम्ही वारीच्या वाटेवर आणि तू आमचं घरदार सांभाळतोस. अरे इट्टला तुझ्या भक्तीचा एवढा लढा लागलाय समध्या वारीत बघ. लहान थोर उच नीच इसरून समधीकडं प्रेमाचा मळा फुललाय. या मळ्यात प्रत्येक रंगात तुझाच तर रंग आहे र. अरे तूच तर आमचा पांडुरंग आहेस र. आता एवढीच आस आहे बघ तुझ्या दिंडीतनं ज्ञाना तुका नामा जनी साधू संत नाथांच्या पालखीला डोकं लावायचंय. चंद्रभागा स्नान करून रंगशिळावर देहभान हरपून नाचायचंय. गरुड खांबाला मिठी मारायचे. समध्या माऊलींच्या पाया पडत तुझ्या गाभाऱ्यात तुझं सुंदरच ध्यान मोरल्या वर्षापासून या डोळ्यात साठवायचंय. मग माय बापा वरच्यावर माग बघत डोळं पुसत माझ्या माहेरचा निरोप घेईन बघ. जाताना बायकोसाठी कुकू घेईन, आबिर घेईन आणि लहान लेकरांसाठी बत्ताचं चिरमुर घेईन बघ. आणि तुला माहिती आहे इट्टला अरे घरात गेल्यावर तुझं रुपडं माझ्यात बघून घरची पाया पडतात. तेव्हा आपसूक माझं पण हात कमरेवर जातात बघ. पण तुझ्यासारखं 28 युग तूच आमच्यासाठी उभा राहू शकतोस बघ पांडुरंगा. पण आता काळ बदललाय बघ. वारीच्या वाट्यावर पाश्चिमात्याचं संगीत डीजेच्या तालावर गावकरी दिंडीचं स्वागत करतात. टाळ मृदुंगाचा आवाज आता लोप पावत चाललाय बघ. मुखात तुझं नाव कवनं अभंग म्हणणार, कमरेवरचा हात घेऊन फुगड्या फुडक्या खेळणार वारकरी आता थकल्यात बघ. डीजेच्या तालावर हात वर करून नाचून वारकऱ्यामधला खरा वारकरी आता वारत चाललाय बघ. आता वारीत हौशी गौशी नवशी स्वार्थी आणि मतलबांची संख्या वाढल्यावर खऱ्या वारकऱ्यांची ही शेवटची पिढी आता संपून चालल्यावर. म्हणून अभिमानानं या सच्च्या समध्या वारकऱ्यांच्या अभिमानानं स्वाभिमान मराठी संस्कृती करून सगळ्यांचा हा सत्कार सगळ्यांनी स्वीकार करावा. बोला पंढरीक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.